गुड मॉर्निंग. आजच्या लेक्चरमध्ये आपण फर्स्ट टॉपिक बघणार आहोत की विशेष सर्वसाधारण सभा किंवा असामान्य सभा जी असते तर ती सभा भरवण्याच्या पद्धती. तर बघा, विशेष सर्वसाधारण सभा भरवण्याचा कंपनीला अधिकार आहे. तसेच कंपनीचे जे भागधारक असतात किंवा संचालक असतात किंवा न्यायालयसुद्धा अशी सभा भरवण्याचा आदेश देते. त्यानुसार सभा भरवण्यासाठी काही तरतुदींचे पालन होणे आवश्यक असते. तर त्या तरतुदी कोणत्या, तर ते बघूया आपण. की सर्वप्रथम चिटणीसाने संबंधित घटकाच्या सल्ल्यानुसार अशा सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका तयार करून ती प्रत्येक सभासदाला 21 दिवसाच्या आत पाठवली पाहिजे. बघा, अशी सभा घेण्यापूर्वी चिटणीसाला संबंधित सल्ल्यानुसार संबंधित घटकाच्या सल्ल्यानुसार एक्सपर्टची सल्ला घेऊन त्या सभेची सूचना आणि कार्यक्रम पत्रिका तयार करूनही त्या प्रत्येक सभासदाला 21 दिवस अगोदरही पाठवावी लागते. त्यानंतर सभेच्या सूचनेमध्ये सभेची तारीख, त्यानंतर वेळ, दिवस, ठिकाण याचा स्पष्ट उल्लेख केलेला असावा. त्यानंतर त्या सभेमध्ये विशेष कामकाज होणार आहे त्यावर जे ठराव मंजूर केले जाणार आहे त्या संबंधीची माहिती स्वतंत्रपणे स्पष्टीकरणासह सभेच्या सूचनेबरोबर भागधारकांना पाठवण्यात आली पाहिजे. त्यानंतर संचालक मंडळाच्या सभेचा अध्यक्ष हा सामान्य सभेचा अध्यक्ष असतो, असामान्य सभेचा अध्यक्ष असतो. त्यानंतर जर 21 दिवसाच्या आत संचालक मंडळाने सभा बोलवली नसेल तर सभेची मागणी करणारे सभासद स्वतः त्या ठिकाणी अशी सभा भरवू शकतात व त्या सभेच्या नोंदी जे कंपनीच्या टिप्पणी वहीमध्ये न्यायालयामार्फत करू शकतात. त्यानंतर ज्यावेळी इतर ठिकाणी भागधारक स्वतः सभा आयोजित करतात त्यावेळी भागधारकापैकी एकाचे अध्यक्ष म्हणून ही नियुक्ती केली जाते. म्हणजे बघा, ज्यावेळी इतर ठिकाणी भागधारक स्वतःच सभांचं आयोजन करतात त्यावेळी त्यांच्यामधीलच एकाची निवड ते अध्यक्ष म्हणून करतात. त्यानंतर अशा सभेमध्ये विशेष ठराव मंजूर झालेले असतील तर ते मंजूर झाल्यापासून 15 दिवसाच्या आत नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदवले पाहिजेत. तर बघा, अशा रीतीने आपण जी सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा किंवा जी असामान्य सभा असते तर ती असामान्य सभा भरवण्याच्या ज्या तरतुदी आहेत तर त्या तरतुदी कोणत्या, तर त्या बघितल्या. त्यानंतरचा टॉपिक बघायचा की विशेष सर्वसाधारण सभेतील कामकाज. तर बघा, अशी विशेष सर्वसाधारण सभा जी असते तर त्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये कोणकोणते कामकाज पार पाडले जातात ते बघूया. तर बघा, विशेष सर्वसाधारण सभेमध्ये विशेष स्वरूपाचे कामकाज केले जाते. या सभेतील कामकाज सामान्य तसेच विशेष या दोन्ही ठरावाद्वारे केले जाऊ शकते. विशेष सर्वसाधारण सभेमध्ये ज्या विशेष बाबीवर चर्चा करण्यात येणार आहे त्याची माहिती ही सभासदांना अगोदरच पाठवली पाहिजे, म्हणजे त्यांना त्यावर अभ्यास करता येईल. त्यानंतर वार्षिक सभेमध्ये सामान्य कामकाजाबरोबर विशेष कामकाजही केले जाते. कंपनी कायद्यातील कलम 173 उपकलम 1 अनुसार असामान्य सभेतील कामकाज असामान्य किंवा विशेष स्वरूपाचे असल्यामुळे कामकाजाचे जे स्वरूप त्यात संचालकांचे असणारे हितसंबंध हे स्पष्ट केले जाते. थोडक्यात काय की विशेष विधानाचे स्पष्टीकरण विशेष कामकाजासोबत हे देण्यात आले पाहिजे. तर कंपनी कायद्यातील कलम 293 नुसार उपकलम 1 अनुसार संचालकांना कंपनीचे वसूल झालेले भांडवल व राखीव निधी यांच्या रकमेपेक्षा जास्त कर्ज वाढवता येत नाही. परंतु एखाद्या कंपनीचा भावी विस्तार व योजना लक्षात घेऊन संचालक मंडळ असामान्य सभा भरवून तिच्यामध्ये वसूल झालेले भांडवल व राखीव निधीच्या रकमेमध्ये जास्त रकमेचा कर्ज काढण्याबद्दल प्रस्ताव हे मांडू शकतात. तर वरील विशेष विधानांची सभेच्या सूचनेबाबत विशेष माहिती किंवा स्पष्टीकरण देण्यात आले पाहिजे आणि या प्रस्तावात एखाद्या संचालकाचे किंवा व्यवस्थापकाचे हितसंबंध आहेत किंवा नाहीत हे सुद्धा त्या विधानामध्ये स्पष्ट केले पाहिजे. तर बघा, अशा रीतीने आपण विशेष सर्वसाधारण सभा किंवा असामान्य सभा भरवण्यासंबंधी ज्या कायदेशीर तरतुदी होत्या तर त्या तरतुदी बघितल्या किंवा त्या तरतुदींचे पालन केल्याशिवाय ती सभा भरवता येत नाही. त्यानंतर विशेष सर्वसाधारण सभेमध्ये कोणकोणते कामकाज केले जाते तर ते कामकाजाविषयी माहिती बघितली.